खमंग खुसखुशीत कोथिंबीर वडी, तीही अगदी अचूक प्रमाणात सगळ्यांना आवडणारी कोथिंबीर वडी तयार आहे। या पद्धतीने करून तर बघा। श्री स्वामी समर्थ। तन्वीज ब्लॉगमध्ये स्वागत आहे। श्रावण महिना चालू होत आहे आणि कोथिंबीर इतकी स्वस्त झाली आहे, तर चला तर आज आपण कोथिंबीर वडी बनवूया। सर्वप्रथम आपण इथे कोथिंबीरीची एक जुडी घेतली आहे। ती मी स्वच्छ धुवून घेतली आहे, 3-4 वेळा पाण्यातनं काढून घेतली आहे, कारण तिला जास्त माती लागलेली असते, पावसाळ्याच्या दिवसात खूपच खराब होते। आता आपण ही बारीक चिरून घेऊया। अशा प्रकारे घट्ट मुठीत धरून बारीक कापून घ्यायची आहे आपल्याला कोथिंबीर। संपूर्ण कोथिंबीर आपण आता अशीच कापून घेऊया बारीक बारीक। अशा प्रकारे आपली कोथिंबीर सर्व बारीक चिरून घेतली आहे। इथे मी पूर्ण कोथिंबीरीची एक जुडी घेतली आहे आणि तुम्ही वाटीने मापलात तर ती 2 वाटी कोथिंबीर आहे। याच्यामध्ये 1 वाटी बेसनचं पीठ घालूया आपण, 2 चमचे तांदळाचं पीठ। आता इथे मी लसूण, आलं, ओवा, जिरं आणि धने घेतले आहेत, ते जाडसर मिक्सरला वाटून घेऊया। आणि 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, याची मिक्सरला जाड भरड करून घेऊया। चला तर हे वाटून घेतले आहे, हे ओतून घेऊया आपण। इथे मी मसाला घेतला 1 चमचा, हळद घेतली 1 चमचा आणि सफेद तीळ आहे। आपण हिरवी मिरची घेतली आहे म्हणून मी मसाला कमीच घेतला आहे। हे सर्व घालून घेऊया। चवीपुरता मीठ घालूया। आता हे सर्व मिक्स करून घेऊया। पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, जेवढं कोथिंबीरीमध्ये आपल्याला भिजवता येईल ना पीठ, तेवढं भिजवून घ्यायचं आहे। लागलंच तरच पाण्याचा वापर करायचा आहे। इथे हे पीठ थोडं कोरडं झालंय, त्यामुळे मी थोडंसं पाणी घेते आहे। हे बघा, ह्या पद्धतीत आपल्याला असं गोळा करून घ्यायचं आहे। चला तर मग इथे मी एक प्लेट घेतली आहे, तिला आपण तेल लावून घेऊया सगळीकडे। आता याच्यावरती आपण ही वडी थापून घेऊया। अशी सगळीकडून सारखी थापून घेऊया ही वडी आपण। आता याच्यावरती सफेद तीळ घालून घेऊया। आता ही प्लेट आपण वाफवण्यासाठी मोदक पात्रात ठेवूया। इथे मी मोदक पात्र
चांगलं गरम करून घेतलं आहे पाणी टाकून। आता आपण हे स्टँड आतमध्ये ठेवूया आणि वाफवून घेऊया 10 ते 15 मिनिटं। 15 मिनिटं होऊन गेली आहेत। आता आपण झाकण खोलून घेऊया। आपली कोथिंबीर वडी चांगली शिजली आहे बघा। आता बाहेर काढून थंड होईपर्यंत वाट बघूया। चला तर आपली कोथिंबीर वडी इथे थंड झाली आहे। आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया। ह्या बघा इतपत जाड ठेवले आहेत मी। आता आपण या शालो फ्राय करून घेऊया तेलामध्ये। ह्या बघा सगळ्या वड्या मी कापून घेतल्या आहेत। ह्या अशा वड्या तुम्ही फ्रीजमध्ये एका डब्यामध्ये भरून ठेवू शकता। 8 ते 10 दिवस काहीही होत नाही। जेव्हा घाई गडबड असेल तेव्हा काढून ह्या तुम्ही तळू शकता आणि जेवताना खाऊ शकता। चला इथे गॅसवरती मी कढई ठेवली आहे आणि तेल तापवून घेतलं आहे। आता आपण एक एक कोथिंबीर वडी तळून घेऊया। एकदम छान शालो फ्राय होईपर्यंत आपण ही तळून घेऊया कुरकुरीत। चला तर आपली कोथिंबीर वडी शालो फ्राय करून झाली, आपण काढून घेऊया। चला तर मग तयार आहे कोथिंबीर वडी। किती छान क्रिस्पी आणि कुरकुरीत झाली आहे। मी केलेली कोथिंबीर वडी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला येणारं बेल आयकॉन हिट करायला विसरू नका। धन्यवाद।